नमस्कार, मी केरळ मार्गदर्शक राकेश पाटील. आज आपण कासार शिंदे येथे ऊस पिकामध्ये उभे आहोत. तर जाणून घेऊया की केरळची टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे या शेतकऱ्यांना त्याचा काय फायदा झाला. नमस्कार. नमस्कार साहेब, तुमचं नाव पूर्ण? संजय पांडुरंग करांडे, मुक्काम पोस्ट कासार शिरंबे, तालुका कराड. अच्छा साहेब, हा कोणत्या ऊस आहे? 86-032. अच्छा, हे किती दिवसाची लागण आहे? 3 महिन्याची लागण 3 महिन्याची लागण आहे. मला सांगा, केरळची टेक्नॉलॉजी याला किती वेळा वापरल्या तुम्ही? आहे. एकच वेळा वापरली. एकदा एक आळवणी फवारणी केल्या. एक गाळवणी एक फवारणी. काय वाटतं साहेब, ऊसाचा ग्रोथ आणि आज 3 महिन्याचं ही लागण आहे, तर मला असं तिथं लागणीचे आपण प्रत्यक्ष बघूया कशा पद्धतीनं झाडे आहे ऊसाला आणि पेरेची साईज एखादी चांगली आहे. मला साहेब फुटवा मोजून दाखवत आहे काय? दाखवूया की दाखवा ना. 1 हां 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 आणि 18. 18 फुटवे आहेत. आणि ही माती जमीन कशा क्वालिटीची आहे साहेब? जमीन खडूकच आहे. एवढा टोटल बुंड्याला माती आता आहे इथं एवढंच. प्रत्यक्ष आपण बघताय की टोटल खडूक आहे. म्हणजे बुंड्याला माती आहे एवढीच माती फक्त थोडीशी माती आहे. आणि जमिनीत काय बदल झालाय तुम्हाला? भुसभुशीत झाली जमीन. जमीन ही पाय भुसभुशीत दिला झाली. तरी असे वृत्त इतकं भुसभुशीत झालेलं आहे. अच्छा, मग ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे साहेब तुम्हाला निश्चित फायदा झाला असं वाटतंय का? 100% फायदा झाला. 100% फायदा झाला. इथं दुसरे एक शेतकरी आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया की त्यांना काय वाटतं. नमस्कार. साहेब नमस्ते. नमस्कार. तुमचं पूर्ण नाव? संदीप मारुती यादव. साहेब, हा जो ऊस बघितल्यानंतर लागण आहे 86-032, हां, काय वाटतं तुम्हाला? मला ही लागण्याची ग्रोथ अच्छा किंवा ह्या माती पूर्ण खडकाळ जमीन आहे अच्छा, आणि ह्याच्या खाली जर आपले पाय दिले ना, ह्याच्या खाली पूर्ण हे आहे की खडक आहे. टिकाव मारलं तरी खडकच लागणार आहे. खडक लागणार. आणि ही अच्छा माती कालच पाणी पाजलं या शेतकऱ्यांनी, अच्छा, तर ही माती बघा अशी आहे का. बरोबर. म्हणजे जो बदल झालाय हा, तो चांगल्या पद्धतीने झालाय. एक आणि नंबर असंही ही एवढ्या कमी दिवसातली जी लागण आहे ही अशी कधी बघितली का आपण? नाही कधी बघितली. अच्छा, इथं पवार साहेब आहे, त्यांच्याकडे जाणून घेऊया. ऐक नमस्ते. नमस्ते. पवार साहेब, मला एक सांगा की ही जी जो प्लॉट बघताय आपण, हा, त्याला जी टेक्नॉलॉजी दिली केरळची, त्या माध्यमातून तुम्हाला काय वाटतंय? ह्या ऊसाला ग्रोथ जबरदस्त आहे. ते अच्छा, बघा अशा प्रकारे 50 सुद्धा चांगला आहे. आहे. 50 आणि पानं ची जाडी सुद्धा चांगली आहे. जाडी ही 4 बोट बोटं बसते clear इथं बसत प्रत्यक्ष आपण बघताय. आहे. अच्छा, कारण साहेब तुम्हाला एक विचारतो, इतर ऊस उत्पादकांना तुम्ही या टेक्नॉलॉजी बद्दल काय सांगशील? त्यांना सांगेन की इतर खतं घालण्यापेक्षा हां, थोड्या खर्चात आणि जास्त उत्पन्न निघणार 100%. या कारण त्याला technology. फुटवा जास्त, जाडी आणि कमी कालावधीत हे पीक येतंय. म्हणजे ग्रोथ चांगले आहे आणि उत्पन्न 100% वाढ होईल. वाढ होणार. अच्छा, तुम्ही पूर्णपणे समाधान आहे सर? पूर्ण समाधानी आहे. धन्यवाद साहेब. धन्यवाद.